नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहतात सोयाबीन शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलवरती अशाच प्रकारचे व्हिडिओ इंटरेस्टिंग येणार आहेत. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा टॉपिक आहे बैल कसा असावा. हा पहिला बैल आहे मित्रांनो, ही बांधणी नीट झालेली नाही, तुम्ही बघू शकता. हा दुसरा बैल आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. जरा बांधी जरा दिसायला मित्रांनो, पण नाही. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज सांगोला बाजार आहे, रविवार. सांगोला बाजार मी जाणार आहे. तुम्हाला बैलाविषयी अजून माहिती टाकणार आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. रानात आणलेला आहे बैल, कसं बघतो बघा. जरा आईकडे सप्पक दिसायला, पण मित्रांनो अशाच प्रकारचे नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो बैल वळून आले आहे, तुम्ही बघू शकता. आता दुसऱ्या अँगलनं व्हिडिओ काढतो मित्रांनो, तुम्ही बघू शकता. अजून सुद्धा बघा मित्रांनो, आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. माझा आवाज जरा घसा बसला म्हणून ती नाही. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचला पाहिजे शेतकरी मित्रांनो.